सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान व उपचार एकाच ठिकाणी. बायपास शस्त्रक्रिया मोफत, एंजिओग्राफी फक्त 5,000 रुपये, एंजिओप्लास्टी मोफत, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा. महात्मा फुले योजनेअंतर्गत बायपास व एंजिओप्लास्टी अगदी मोफत. कॅशलेस सेवा उपलब्ध. सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग. संपर्क हृदयशास्त्र विभाग, सिद्धेश रासम, 8355 88 56 67. हॉस्पिटल रिसेप्शन 023 67 23 40 00 आणि मोबाईल 93 700 56 076 94 209 076 61 आणि 70 202 90 316. जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख असलेले अनिल भटकर यांना त्यांच्या पदावरून तात्काळ हटवा अशी जोरदार मागणी भाजपचे ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष दीपक नारकर यांनी केली आहे. जिल्ह्यात बेकायदेशीररित्या तस्करी होण्यासाठी भटकर आपल्या पदाचा गैरवापर करतात असा गंभीर आरोप करीत अनिल भटकर यांना न हटवल्यास आंदोलनाचा इशारा दीपक नारकर यांनी दिला. सिंधुदुर्ग ट्रॅफिकचे API अनिल भटकर यांचं निवेदन त्या दिवशी आम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्याकडे देण्यासाठी गेलेलो होतो. जिल्हा पोलीस अधीक्षक त्या ठिकाणी उपस्थित नव्हते, कामानिमित्त बाहेर होते. बगाडे साहेबांकडे आम्ही त्यांचं निवेदन दिलेलं आहे. अनिल भटकर यांच्यावर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये हुक्का पार्लरमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे. आम्ही त्यांना आवाहन केलेलं आहे की असा गुन्हेगारी प्रवृत्तीचा एक पोलीस अधिकारी या ठिकाणी वाहतूक शाखेमध्ये एक वरिष्ठ पदावर या ठिकाणी काम करतो आहे. मला असं सांगायचं आहे की वाहतूक हा जो विषय आहे तो सिंधुदुर्ग जिल्ह्यातील अत्यंत मोठा विषय आहे आणि अशा एका मोठ्या विषयाची जबाबदारी या ठिकाणी सिंधुदुर्ग पोलीस खात्यानं अनिल भटकर यांच्याजवळ दिलेली आहे. अनिल भटकर यांच्या विरोधात असंतोष भरपूर आहे या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये. कालच आपण एक बघितलं तर नाक्यावरनं गोव्याची दारू या ठिकाणी आंबोलीमध्ये पकडली गेली. मग ती बांध्यावरनं सुटली कशी? याला कारणीभूत कोण आहे? मग त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांना हटवणे, बाहेरच्या पोलिसांना त्या ठिकाणी स्थानिक पोलिसांची जागा देणे, जाणीवपूर्वक या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील स्थानिक पोलिसांवर अन्याय करणे, ह्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी अनिल भटकर करत आहेत. आम्ही या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या वतीनं अनिल भटकरांचं निवेदन दिलेलं आहे आणि काही कालावधीत आज आम्ही सर्वजण 17 तारीखपर्यंत पूर्णपणे या महानाट्यपुष्पाच्या आणि निलेश राणे साहेबांच्या वाढदिवसामध्ये सगळेजण गुंतलेलो आहोत. जर 17 तारीखच्या अगोदर जर अनिल भटकर यांची जर बदली झाली नसेल तर आम्ही भारतीय जनता पक्षाच्या वतीनं ज्या पद्धतीनं बदली करता येईल आणि कशी बदली करता येईल याचं आम्ही पूर्ण नियोजन करू. त्याची सर्वस्वी जबाबदारी पोलीस खात्यावर राहील. हे बघा, हुक्का पार्लर म्हणजे या ठिकाणी नशेचाच सगळा विषय असतो आणि या ठिकाणी नशेचे सगळे पदार्थ किंवा नशेच्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये यावेत, त्याची आवक वाढवावी आणि इथल्या तरुणांना त्याच्या विळक्यामध्ये या ठिकाणी जाण्यासाठी हे सगळे मार्ग अनिल भटकरांनी पत्करलेले आहेत असं मला या ठिकाणी वाटतं आहे आणि त्या दृष्टिकोनातून त्यांनी ही व्यूहरचना सगळी केलेली आहे. त्यांच्या विरोधात प्रचंड स्वरूपाचा पोलीस खात्यामध्ये असंतोष आहे, पण आज या ठिकाणी कोणी बोलू शकत नाही कारण काही गोष्टी आहेत ते न बोलण्यासारख्या आहेत. जर ह्या गोष्टी सगळ्या जर थांबवायच्या असतील तर माझी पोलीस अधीक्षकांना आणि पोलीस खात्याला पण विनंती आहे की आपण या ठिकाणी त्यांची बदली तात्काळ दुसऱ्या डिपार्टमेंटमध्ये करावी आणि वाहतूक शाखेचा चार्ज त्यांच्याकडनं ताबडतोब या ठिकाणी काढून घेण्यात यावा. ना आम्ही सांगितलं ना 17 तारीखपर्यंत माननीय निलेशजी राणे साहेबांचा या ठिकाणी वाढदिवस आहे. सर्व कार्यकर्ते या ठिकाणी निलेशजी राणे साहेबांच्या वाढदिवसामध्ये या ठिकाणी गुंतलेले आहेत आणि या ठिकाणी शिवगर्जना महानाट्य या ठिकाणी होणार आहे, त्याच्यामध्ये सर्वजण गुंतलेले आहेत आणि तोपर्यंत आम्ही थांबू. त्यानंतर आम्ही आमची काय भूमिका घ्यायची ती नक्कीच घेऊ. हे काय आम्ही आज सांगू शकत नाही, 17 तारीखनंतर नक्कीच समजेल. बदलीसाठी आम्ही ठाम आहोत. जिल्हा अधीक्षकांना आम्ही बागाडे साहेबांच्या मार्फत निवेदन या ठिकाणी सादर केलेलं आहे. निवेदनावर अजून कोणत्याही प्रकारची ठोस अशी कारवाई झालेली नाही. आज आम्ही त्याची प्रत माननीय गृहमंत्री फडणवीस साहेबांकडे आणि माननीय सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री चव्हाण साहेबांकडे या ठिकाणी दिलेली आहे. आज अधिवेशन चालू आहे. अधिवेशनाच्या कालावधीपर्यंत जर बदली झाली नसेल
तर ज्या दिवशी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे पालकमंत्री येतील त्या दिवशी आम्ही त्यांच्या कानावर हा नक्की विषय घालू आणि योग्य ती कारवाई करण्यासाठी त्यांना सांगू. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.